रूप पाहता प्रत्यक्षात माझ्या जोडीला श्रीधर म्हणजे भगवान आहे. एवढा भाग्यवान आहे मी प्रत्यक्षात सांगत होते बुवा काहीतरी अरे रूपाचा इंग्लिश एका म्हाताऱ्याने सांगितलं ज्ञानाची काय प्रत्यक्ष भगवान आहे आपल्या जोडीला एक आहे बघा भगवंताचं आणि भक्ताचं नातं कसं असतं. मी भक्त आहे ते माझे भगवान आहे. भक्त भगवंताला काही करू शकतो एवढा अधिकार आहे. भक्तीमध्ये ताकद आहे. पण भगवंत भक्ताला कधी काही अधिकारच नाही.
Bye.